पवनराजे निंबाळकर हत्या प्रकरणी एक मोठा निकाल देण्यात आलेला आहे। फडणवीस शिंदेची अमित शहांसोबत चर्चा झालेली आहे। सीबीआयला हायकोर्टात जाण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत। चर्चेनंतर अमित शहा यांनी हे निर्देश दिलेले आहेत। 20 वर्षापासून ही केस सुरू होती आणि त्यांच्या परिवारांना देखील आणि आम्हाला देखील सर्वांनाच एक असा विश्वास होता की या खटल्यामध्ये, या खून खटल्यामध्ये आरोपींना सजा होईल। परंतु दुर्दैवाने हे सर्व आरोपी निर्दोष सोडण्याचा निर्णय कोर्टाने घेतलाय। मी स्वतः आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसजी यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित भाई शाह यांच्या कानावर ही घटना घातलेली आहे आणि त्यांनी तात्काळ सीबीआयला ही केस पुन्हा सीबीआय हायकोर्टामध्ये अपील जाईल अशा प्रकारचा विश्वास दिलेला आहे आणि त्यांनी तशा प्रकारचे सीबीआयला निर्देश देखील दिलेले आहेत।